सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। मागील 8 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कुडाळ तालुक्यात रखडलेल्या शेती कामांना अखेर वेग आलाय। पाहूयात। कुडाळ तालुक्यात पावसाळ्याचा वेग वाढल्यानंतर शेती कामांनी देखील वेग पकडलेला आहे आणि आपण पाहू शकता की इकडे नांगरणी, भात काढणी, त्यानंतर भाताची लावणी हे चालू आहे। तरवा लावला जात आहे। शेतकरी हे जोरदार पद्धतीने शेती करत आहेत आणि अल निनोच्या प्रभावामुळे पावसाची साशंकता सांगता येत नाही। त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर शेती पूर्ण करण्यासाठी शेतकरी हा प्रयत्नशील आहे। यावर्षी पावसाचा जोर किती राहील आणि किती नाही हे अल निनोवरती अवलंबून असल्यामुळे शेतकरी या जलद गतीने काम करताना दिसत आहे। कुडाळ तालुक्यातील बळीराजा हा आपल्या कुशलतेने आणि शेती करत आहे, मात्र निसर्ग याला किती साथ देणार हा पाहण्याचा विषय ठरत आहे।